श्री श्री शिक्षाष्टकम की जय। चेतोदर्पणमार्जनं भवमहादावाग्निर्वापणं श्रेयकैरवचन्द्रिकावितरणं विद्यावधूजीवनम् आनन्दाम्बुधिवर्धनं प्रतिपदं पूर्णामृतस्वादनं सर्वात्मस्नपनं परं विजयते श्रीकृष्णसङ्कीर्तनं नाम्नामकारि बहुधा निजसर्वशक्तिस्तत्रार्पिता नियमितस्मरणेन कालः एतादृशी तव कृपा भगवन्ममापि दुर्दैवमीदृशमिहाजनिनानुरागः तृणादपि सुनीचेन तरोरपि सहिष्णुना अमानेन मानदेन कीर्तनीय सदा हरि न धनं न जनं न सुन्दरीं कवितां वा जगदीश कामये मम जन्मनि जन्मनीश्वरे भवताद्भक्तिरहैतुकी त्वयि अयि नन्दतनुजा किङ्करं पतितं मां विषमे भवाम्बुधौ कृपया तव पादपङ्कज स्थितधूलिसदृशं विचिन्तया नयनं गलदश्रुधारया वदनं गद्गदरुद्धया गिरा पुलकैर्निचितं वपुः कदा तव नामग्रहणे भविष्यति युगायितं निमेषेण चक्षुषा प्रावृषायितं शून्यायितं जगत्सर्वं गोविन्दं विरहेण मे आश्लिष्य वा पादरतां पिनष्टु माम् अदर्शनामर्महतां करोतु वा यथा तथा वा विदधातु लम्पटो मत्प्राणनाथस्तु स एव नापरः हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे। श्री श्री चैतन्य शिक्षाष्टकम की जय। परध्यांत वर्षानुवर्ष जम जालेल सर्व धूळ धुवून पुसून घालचेच असले आणि आमगेले हे बद्ध जीवनाचे जन्ममृत्यू रूपी दावाग्निक शांत करचेच असले शक्ती असेल श्रीकृष्ण संकीर्तनाक विजय असो। हे संकीर्तन आंदोलन पुरा मानव जनांगाक एक सर्वश्रेष्ठ वरदान, कारण हे वरदान रूपी चंद्राल प्रकाशो सर्वत्र वितरण करता। हे संकीर्तन दिव्य आनंद सागराचे निरंतर वर्धन करता आणि खंची अमृताचे आम्ही आश करताच की ते अमृतपान आम्ही हे संकीर्तन द्वारा करच्या शकताच। हे प्रभू, केवल तुगेल पवित्र नाम सर्व जीवांक सर्व प्रकारचे कृपा प्रदान करूच्या शकता आणि कृष्ण आणि हे दिव्य नामांत तुगेल दिव्य शक्ती घालल्या आणि हे नावांचे स्मरण करच्याक कठोर नियमाची आवश्यकता ना। हे भगवंता, तुगेल नाम स्मरण कोरनू सुलभ रीतीर तुगेले लाग घेवच्याक सामर्थ्य तुवें आमकां करुणेन अनुग्रह केल्या। जाल्यारी हांव कितलो दुर्भाग्य आनी दुर्दैवी की म्हाका तुगेले नांवा प्रती आकर्षण लेश सुद्दां ना। मनुष्यान स्वताक एक तृणाचे काड्डीकिंत कनिष्ठ लेखून ते भावनेने विनयशील जावन भगवंताले पवित्र नाम जप करका आणि सर्व फाल्स प्रतिष्ठेक बगलेन दवरनू एक रुखाकिंत सहनशील जावका स्वताचे गौरवाचे अपेक्षा करनाशिन सर्वांक गौरव दिवच्याक तत्पर उरका। आणि हे अवस्थेंत मनुष्य भगवंताले पुण्य नामस्मरण सतत करच्या शकतात। हे जगदीश्वर, म्हाका धन जम करचे जावो, सुंदर बायलेल सहवास जावो, अनेक शिष्यांक ओट्ट करचे जावो अभिलाष ना। म्हाका जाव कशले एकच की जन्म जन्मांत तुगेले निष्कारण भक्ती। हे नंदनंदन, हांव तुगेले शाश्वत सेवक, तरीही कशी की अज्ञानाने हांव हे जन्म मरणाचे भयानक संसारांत पडला। तुगेले कृपेन म्हाका हे भवसागरांतल्यान उद्धार कोरून
तुगेल चरणकमलाचे एक धुळीकणाचे रूपांतो स्थान प्रदान करी. हे भगवंता, असल दिवस केन येताल की तुगेल पवित्र नाम जप करताना मिगले दोळे तुलान प्रेमाश्रू येवच्या लागतले आणि केन्न मिगले गळ गदगद जातलो. इतलेनही तुगेले पवित्र नाम घेताना केन्न मिगले आंगांत रोमांचन जातले. हे गोविंदा, तुगेल विरहान म्हाका एक एक क्षण एक एक युगा म्हणकी दिसच्या लागलेच. मिगेल दोळ्यां तुलान मुसळधार पावसाच प्रमाणे उदाक पडता आसा आणि तुगेल उपस्थिती नाशिले हे जग म्हाका शून्य दिसच्या लागल्या. श्री कृष्णांक सोणू दुसरे कोणीही मिगिले स्वामी नाही. हांव दुसरे कोणाकही वळखना. म्हाका कृष्णान आलिंगन केल्ल्यारी अडना, न्हय तरी मिगिले येद्रा येनाशिन मिगिले हृदय भंग केल्यार सुद्धा श्रीकृष्णय मिगिलो स्वामी. श्रीकृष्ण मिगिलो स्वामी कसल्याक म्हळ्यार ते कसले कुर्चाक संपूर्ण स्वतंत्र आसाची. कसल्याक म्हळ्यार ते मिगिले आराध्य दैव आसाची. हरे कृष्ण.